निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। गोष्ट सांगली अशी आई असा मुलगा। मुलांनो, एक होता राजा। माझी पक्की खात्री आहे राजा म्हणजे काय हा प्रश्न तुमच्या मनात नाही येणार। तर एक होता राजा। आता इथून पुढे आपण राजा या शब्दाऐवजी राजे हा आदरार्थी शब्द वापरूयात। तर राजे हे आपल्या राज्यातल्या प्रजेची खूप काळजी घेत असत। प्रजा म्हणजे माणसं, या राज्यात राहणारी माणसं, मुलं मुली सगळेच जण, त्या राज्याची प्रजा। राजाचं प्रजेवर खूप प्रेम होतं। तसंच त्यांना त्यांची आई सुद्धा खूप आवडायची। तुम्हाला आवडते ना तुमची आई, अगदी तसंच या राजांनाही त्यांची आई खूप आवडायची। राजे जेव्हा लहान होते, अगदी 7-8 वर्षाचे, तेव्हा त्यांच्या आईनं त्यांना भरपूर गोष्टी सांगितल्या होत्या। गोष्टीच गोष्टी ऐकायचे ते। रात्री तर स्वारी आईच्या मांडीवर डोकं ठेवणार आणि आईकडून गोष्टी ऐकत ऐकत झोपी जाणार हे ठरलेलं। राम, कृष्ण, पांडव, बजरंगबली, ध्रुवबाळ अशा कितीतरी गोष्टी ऐकत ऐकतच ते लहानाचे मोठे झाले होते। त्यांच्या आईनं त्यांना चांगलं वागायला शिकवलं, पशुपक्ष्यांवर प्राण्यांवर प्रेम करायला शिकवलं, धावणं, व्यायाम करणं, पोहणं, डोंगरावर चढणं, जंगलात भटकणं, गरिबांना मदत करणं, काय काय सांगायचं। खूप चांगल्या गोष्टी त्यांच्या आईने शिकवल्या होत्या। म्हणूनच ते इतके चांगले प्रजेचे आवडते राजे झाले होते। पण हळूहळू आता आई थकली होती, तिचं वय झालं होतं। थकलेल्या आईकडे बघून राजांच्या मनात यायचं, आई आता थकत चाललीये, किती कष्ट केले तिने माझ्यासाठी। सतत आपलं बघावं तेव्हा माझाच विचार, मला लहानाचं मोठं केलं, मी शहाणं व्हावं, राजा व्हावं यासाठी खूप धडपड केली। आपला देश, आपली माणसं सुखात राहावीत असं तिला सारखं वाटायचं। त्यासाठी राज्य आपलं असलं पाहिजे, राजासुद्धा आपलाच असला पाहिजे असं तिला सतत वाटायचं। तो राजा मी व्हावं अशी तिची इच्छा होती, स्वप्न होतं ते तिचं। आणि खरंचच आपलं राज्य आलं, स्वराज्य आलं, मी राजा झालो, छत्रपती शिवाजी महाराज झाले। किती कष्ट घेतले तिने माझ्यासाठी, आपल्या राज्यासाठी। पण या सगळ्या धडपडीत आता मात्र ती दमलीये, थकलीये। आता मीच तिच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे। काय बरं करावं? राजांनी खूप विचार केला आणि त्यांनी ठरवलं, आईचं कौतुक आता मी करणार। आता आईची वाहवा करायची, प्रजेसमोर आईचा सत्कार करायचा। पण कौतुक करायचं कसं? तिच्या गळ्यात फुलांचा भला मोठा हार घालायचा, का तिला नवीन कपडे घ्यायचे, दागिने घ्यायचे, का तिचा आवडता खाऊ तिला खिसे भरभरून द्यायचा, तिच्या घराला डेकोरेशन करायचं, का काय करायचं? हे मात्र त्यांना समजेना। छे, राजांना वाटले हे सगळेच करतात, नाच, गाणी, म्युझिक, त्यात काय विशेष? आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे, काहीतरी खूप मोठं, इतरांपेक्षा आगळं वेगळं झालं पाहिजे। हां, पण नेमकं काय करायचं ते काही महाराजांना सुचेना। राजांच्या डोक्यात एकच विचार, आईसाठी, तिच्या सत्कारासाठी काय करायचं? विचार, विचार, फक्त विचार। आणि एकदा राजांना सुचलं, अरे, हे करता येईल ना आपल्याला, खूप छान आहे। आता हे म्हणजे नक्की काय
महाराजांनी ठरवलं, आईच्या वजना इतकं सोनं प्रजेला वाटायचं. यालाच सुवर्ण तुला करणं म्हणतात. सुवर्ण म्हणजे सोनं आणि तुला म्हणजे वजन करणं. सुवर्ण तुला म्हणजे सोन्यानं वजन करणं. कोणाचं? आईचं. कसं करायचं हे वजन? सोपं आहे. तो तराजू असतो ना दुकानात, आपण बघितलाय तो. एका पारड्यात दुकानदार लोखंडी वजन ठेवतो आणि दुसऱ्या पारड्यात ते दुकानदार काका साखर ओततात. हळूहळू साखरेनं ते पारडं भरायला लागतं, जड व्हायला लागतं आणि मग त्या दुसऱ्या पारड्यातल्या वजना इतकी साखर झाली या इकडच्या पारड्यात की ते पारडं खाली जातं आणि ते लोखंडी पारडं वर उचललं जातं. बरोबर ना? तर झालं वजन साखरेचं. तसंच आपल्या आईचंही वजन सोन्यानं करायचं आणि तिच्या वजना इतकं ते सोनं प्रजेला देऊन टाकायचं, असं राजाने ठरवलं. आईची सुवर्ण तुला. तोपर्यंत कुठल्याच मुलानं आपल्या आईचा असा सत्कार केला नव्हता. पण हे राजे आता करणार होते. ठरल्याप्रमाणे तयारी सुरू झाली. आईच्या सुवर्ण तुल्येची. महाराजांनी एक सुंदर हिरव्यागार झाडाझुडपांनी फळाफुलांनी बहरलेली जंगलातली जागा निवडली. तिथेच एक दगडी मंदिरही होतं, महादेवांचं मंदिर. त्या मंदिरासमोर एक भला मोठा मंडप उभा केला. प्रजेला तिथे बोलावलं. आपली आई बसू शकेल इतका मोठा तराजू तयार केला. मंगलवाद्ये वाजू लागली. गुरुजी मंत्र म्हणू लागले. आई एका पारड्यात बसली. ते पारडं खाली गेलं. मग महाराजांनी स्वतः आपल्या हातानं त्या दुसऱ्या वर गेलेल्या रिकाम्या पारड्यात सोन्याची नाणी भरायला सुरुवात केली. 1, 2, 5, 10, 20. हळूहळू ते पारडं नाण्यांनी, सोन्याच्या नाण्यांनी भरू लागलं. जड होऊ लागलं आणि हळूहळू आई बसलेलं पारडं वर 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 जाऊ लागलं. ज्या क्षणी आईचं पारडं पूर्णपणे वर गेलं, त्या क्षणी राजांनी सोन्याची नाणी भरणं थांबवलं. कारण आता सुवर्ण तुला पूर्ण झाली होती. आईच्या वजना इतकी सोन्याची नाणी त्या पारड्यात भरली होती. प्रजेनं टाळ्यांचा कडकडाट केला, राजांचा जय जयकार केला. आईला तर खूप खूप आनंद झाला. खूप बरं वाटलं तिला. नंतर मग महाराजांनी आईच्याच हस्ते ती सगळी नाणी गोरगरिबांना वाटून टाकली. त्यावेळी हे सगळं बघून राज्यातले लोक म्हणत होते, वाह, मुलगा असावा तर असा, या शिवबांसारखा, आणि राजा असावा तर ह्याच छत्रपती शिवरायांसारखा. घरी परत जाणाऱ्या आया बहिणींच्या डोळ्यासमोर एकच दृश्य दिसत होतं. कुठलं? छत्रपती शिवाजी महाराज शेवटचं सोन्याचं नाणं त्या तराजूच्या पारड्यात टाकत आहेत आणि वर वर जाणाऱ्या दुसऱ्या पारड्यात बसलेल्या मातोश्री जिजाबाईंचे डोळे आनंदाश्रूंनी घळाघळा वाहत आहेत. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.